सविस्तर बातमी पॅथेटिक M24 लाईव्ह न्यूज चॅनल। राजमाता जिजाऊ इंग्लिश स्कूल जाफराबाद येथे पारंपरिक पद्धतीने सादर करण्यात येत असलेल्या होळीचा सण यावर्षी नवीन पद्धतीने सादर करण्यात आला। समाजातील वाईट रूढी, अंधश्रद्धा, भ्रष्टाचार, जातीवाद तसेच अगदी पूर्ण जगभर थैमान घातलेला कोरोना व्हायरस इत्यादींची होळी करण्यात आली। या प्रसंगी शाळेच्या अध्यक्षा सुरेखाताई लहाणे मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती। तसेच प्रमुख पाहुणे म्हणून संजय दीक्षित, कुंडलिक लहाणे, माधव चव्हाण, विजय मेश्राम, राजेश गोपणे, रमेश कल्याणकर, संतोष कोलते, संतोष कोरके, परमेश्वर जाधव, निलेश जाधव, सावित्रीबाई कल्याणकर, शिवकुमार मेटी, संतोष लोखंडे, वैशाली मेटी इत्यादींची उपस्थिती होती। सदरील कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री खान सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुदर्शन सारंग, आरजी धारकर, जी आरमाळ, एनआर खान, पीबी खेडेकर, एमएस बोराडे, जीडब्ल्यू पठाडे, व्हीडब्ल्यू दुंडगहू, जीडी गायकवाड, व्हीएस मोरे, एसबी मोरे, एसआर म्हस्के, एमबी गाढे, वायर शिंपी, जीजी डगल, अंकुश पंडित, उमेश जाधव तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले। M24 लाईव्ह न्यूज ब्युरो रिपोर्ट, जाफराबाद, महाराष्ट्र।